नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। आज आपण करणार आहोत मुरमुरे पोहे। मराठवाड्यात त्याला सुशिला असं पण म्हटलं जातं। आता आपण रेसिपीला सुरुवात करू। हे पूर्ण बोल भरून कुरमुरे आहेत। मी ह्या पाण्यामध्ये ते थोडे भिजवून घेणार आहे। अगदी असे हाताने पिळून घ्यायचे। आपले सगळे कुरमुरे मी पाण्यातून काढलेत। त्याच्यामध्ये काही घाण असेल तीही पाण्यात निघून जाते किंवा थोडीशी माती लागलेली असते तीही निघून जाते। आता ह्या पाण्याने धुवून मी ह्याला जरा मोकळं करून घेते। कुरमुरे पोह्यांना आपण सुरुवात करूया। कढई गरम झाली आहे, मी तेल टाकते। तेल जवळपास 2 ते 3 टेबलस्पून आहे। थोडेसे शेंगदाणे आधी तळून घेणार आहोत तेलामध्ये। आपले शेंगदाणे छान फ्राय झालेत। मी आता त्यामध्ये थोडा कढीपत्ता टाकून घेणार आहे। कढीपत्ताही छान फ्राय झालाय। आता कढीपत्ता आणि शेंगदाणे मी काढून घेते। आता आपण मोहरी टाकून घेऊ। मोहरी तडतडली लगेचच आपण जिरं टाकणार आहोत। मोहरी जिरं चांगलं तडतडली आहे। आता थोडा हिंग टाकणार आहे। हिंग चिमूटभर। मिरच्या मध्यम आकाराच्या 3 मिरच्या होत्या। हे 2 मध्यम आकाराचे कांदे। कांदे आपल्याला पोह्यांना जसे आपण फ्राय करतो ना तसेच आपल्याला फ्राय करून घ्यायचे। कांदा आपला चांगला झालाय। आता आपण हळद टाकून घेणार आहोत। हळद अर्धा टीस्पून। आता आपण सिमला मिरची टाकणार आहोत। ही ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल तर टाका। माझ्याकडे होती म्हणून मी आता ती टाकणार आहे। थोडी कोथिंबीर। आता आपल्याला हे जे कुरमुरे आपण भिजवून ठेवलेले होते आणि त्यामध्ये हे तळलेले शेंगदाणे हे आता आपण टाकणार आहोत। कुरमुरे छान परतवून झालेत। आता त्यामध्ये ना आपल्याला फुटाण्यांच्या ज्या डाळ्या असतात ना, जे चिवड्यात टाकतो ते डाळ, ते मी थोडंसं मिक्सरमध्ये क्रश करून घेतलंय, ते टाकणार आहे। इथे मी जवळपास 2 ते 3 टेबलस्पून टाकते। आता आपल्याला साखर टाकून घ्यायची। 1 टेबलस्पून साखर आहे, ती मी टाकणार आहे। चवीपुरतं मीठ। आपले मुरमुरे पोहे तयार झाले। मी आता गॅस बंद करते आणि थोडासा लिंबाचा रस तो टाकून घेते। लिंबाचा रस ना नेहमी गॅस बंद करून टाकावा, म्हणजे ते कडवट होत नाही पदार्थ। आता मी प्लेटिंग करते। आपले कुरमुरे पोहे तयार आहे। मी थोडंसं कोथिंबीर टाकून गार्निश करते। तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक शेव पण टाकू शकता, जी आपण शेवपुरीवरती टाकतो ना, ती टाकली तरी चालेल। थोडेसे डाळिंबाचे दाणे टाकले तरी पण हरकत नाही, तरी छान लागतात ते। आपले मुरमुरे पोहे तयार झालेत। तुम्ही त्याला मुरमुरे पोहे म्हणा किंवा मराठवाडा स्पेशल सुशिला म्हणा। अशा छान छान रेसिपी करण्यासाठी बघत राहा रुचकर मेजवानी।